स्वाध्याय इयत्ता 10वी जलसुरक्षा घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 3 जलकायदे आणि नियम। भारत आणि बांगलादेश यामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय सहकार्य कराराची माहिती लिहा। भारत आणि बांगलादेश या दोन देशांमधील संयुक्त नद्या आयोगाचे कार्य 1972 पासून सुरू आहे। दोन देशांतील जलसंपत्ती मंत्रालयाच्या सहकार्याने या आयोगाचे कार्य चालते। दोन देशांदरम्यान 12 डिसेंबर 1996 पासून गंगेच्या प्रकल्प योजनेतील पाणी वापराचा नवीन अभ्यास सुरू झाला। गंगा, ब्रह्मपुत्रा, बराक नद्यांची पूरविषयक अंदाजाची माहिती भारताकडून बांगलादेशाला पुरविली जाते। जलसिंचनाच्या शासकीय धोरणात कोणत्या विषयांचा समावेश होतो? जलसिंचनाच्या शासकीय धोरणात जलसिंचन विभागाच्या खालील विषयांचा समावेश होतो: उपलब्ध पाणी व पाण्याचे न्यायिक वाटप, सिंचनासाठी पाण्याचा वापर, जलसंपत्तीचे वित्तीय पैलू, जल व्यवस्थापन, भूजल वापर, जलसंपत्तीमध्ये निर्माण होणाऱ्या भौगोलिक अडचणी, पीक रचना, जलनियोजन, पाणीपट्टी कर, पाणी वापर संस्था व लोकसहभाग। महाराष्ट्राच्या जलनीतीची उद्दिष्टे लिहा। उपलब्ध जलसंपत्तीचा भूपृष्ठीय व भूजलासाठी एकात्मिक बहुउद्देशीय विकास करण्यासाठी खोरे व उपखोरे निहाय नियोजन व व्यवस्थापन करणे। लघुसिंचन प्रकल्प व पाणलोट क्षेत्र तसेच जलसंपत्ती क्षेत्रातील जलसंपत्तीचे व्यवस्थापन विकेंद्रीय करून स्थानिक पातळीवर सोपविणे। 101 ते 250 हेक्टरपेक्षा जास्त सिंचन क्षमता असलेले लघुसिंचन प्रकल्प आणि पाणलोट क्षेत्र विकासासाठी स्थानिक जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित करणे। नदी खोरेनिहाय जलसंपत्तीचा योग्य वापर होण्यासाठी तसेच सर्वांगीण सिंचन विकासाच्या दृष्टीने जलसंपत्ती विकास महामंडळ स्थापन करणे। जलसिंचन विभाग कोणकोणत्या उद्दिष्टानुसार किंवा धोरणानुसार कार्य करतो? जलसिंचन विभाग पुढील उद्दिष्टानुसार किंवा धोरणानुसार कार्य करतो: पाण्याचा अनधिकृत वापर कमी करणे, सिंचनाचा महसूल वाढविणे, सिंचन क्षेत्राचे योग्य व्यवस्थापन कार्यान्वित करणे। जलकायदे आणि नियमांचे पालन हे प्रत्येक राष्ट्रासाठी महत्त्वाचे आहे, यावर तुमचे मत लिहा। जलसंपत्तीची उपलब्धता आणि योग्य वापर हा मानवी विकासाचा कणा आहे। वाढत्या लोकसंख्येबरोबर जगाची पाण्याची मागणीही दिवसेंदिवस वाढतच आहे। सन 2050ला जगाची एकूण लोकसंख्या 1000 कोटी असेल असा अंदाज वर्तवला जातो, परंतु पृथ्वीचे क्षेत्रफळ मात्र स्थिर आहे। त्यामुळे अर्थातच पाण्याची उपलब्धताही साधारणतः स्थिरच राहणार। पर्यायी वाढत्या लोकसंख्येबरोबर पाण्याची दरडोई उपलब्धता कमी होणार। म्हणूनच जल कायदे आणि नियमांचे पालन हे प्रत्येक राष्ट्रासाठी महत्त्वाचे आहे असे मला वाटते।